हॅलो फ्रेंड्स, गुड आफ्टरनून. स्वागत आहे तुमचं प्रज्ञेश योग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालच्या व्हिडिओत तुम्ही बघितलातच की आम्ही नाचणी लावली आणि त्याच दिवशीचा हा दुसरा ब्लॉग आहे. सुयोग गेले होते चार कापायला, तर तिकडे ना त्यांना चितळं दिसलीत. तर कोकणातल्या आता सगळ्याच लोकांना चितळं काय असतं ते माहिती आहे, पण आपले व्हिडिओ हे वेगवेगळ्या भागातून बघणारे लोक आहेत, सबस्क्रायबर आपले. तर त्यांना माहिती नसेल की चितळं काय आहे, तर त्यांनी ह्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. ही एक प्रकारची रानभाजीच आहे चितळं. पण जसं की आपण स्टार्टिंगला म्हणजे पावसाची सुरुवात होते तेव्हा भुईपुडं बघितली होती, तर त्यानंतरच ही चितळं येतात. शक्यतो श्रावण महिन्यात येतात चितळं, पण आता काय होतं की कधी कधी लवकर सुद्धा येतात. सुयोगना ती दिसली आहे चितळं चार कापायला गेलेले असताना, तर त्यांनी मला सांगितलं की चितळं आले, तर चल आपण बघूया. तर आम्ही चाललेलो आहोत चितळं बघायला. आणि चितळाचं सांबारा वगैरे पातळ केला ना की खूप छान लागतो. आता काय संध्याकाळीच होईल. आता ते संध्याकाळीच होईल, कारण आता मी कुकर वगैरे लावून आलेली आहे आमटी भाताचा. त्याच्यानंतर यांनी सांगितलं, तर म्हटलं आता नाही, आता संध्याकाळी. तर हा व्हिडिओ आपला चितळ आणण्यापासून ते अगदी त्याचं सांबारा करण्यापर्यंतचा होईल. तर व्हिडिओ कुठेही तुम्ही स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर चितळासाठी पिशवी आणली आणि पाऊस येईल म्हणून छत्री आणली. तर सुयोग ना इकडे या बंगल्यामध्ये चार कापायला येतात, तो पण व्हिडिओ आपला आहेच. आणि चितळ त्यांना कुठे भेटले तर मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. जवळपासच आहे, पण चला तुम्ही माझ्यासोबत. आणि चितळ म्हटलं ना की तोंडाला पहिलं पाणी सुटतं, कारण की आता कोकणातल्यांना तर माहिती आहे की टेस्ट कशी आहे, काय आहे, कसं बनवायचं. खूप भारी लागतात ते. पण लवकर आली ना चितळ. श्रावण महिना, हा ऍक्च्युली बोलताना आपण असंच म्हणतो की श्रावण महिन्यात येणारी चितळ. हे बघा, गेल्या वेळेला पण आपल्याला इथेच भेटली होतीच का? खूप ठिकाणी येतात जिथे असं हे असतं ना, बोंबाड असतं ना, तिकडे येतात. तर हे बघा, भरपूर आहे, भरपूर आहेत. आणि आत्ताचीच आहेत, फ्रेश आहेत अगदी. तर चितळ मी आता इथे काढून घेते आणि ती अलगतच अशी एक एक काढायची असतात, कारण एक एक जर काढली ना तर मग माती येत नाही, आणि माती आली तर ती मग नंतर सगळी अशी लाल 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 लालच होतात. तर मी घेते बघा, अशी काढायची, कारण नंतर साफ करायला खूप आपल्याला कष्ट लागतात. इकडे आमची गुरं आहेत, ती का धावत येते, दोघी उगाच धावत येत आहेत ना. त्या आपल्याला बघून आलेत, त्या काय थांबल्या. आणि ही ताजी जेव्हा येतात ना त्यावेळेस नजरेत पडली तर लगेच काढावी लागतात. दुसऱ्या दिवशी वगैरे ती सगळी अशी कोमेजून म्हणजे खराब होऊन जातात. पावसाला पण सुरुवात झालीये, तर घेतो पटापट काढून. ही बघा कशी धावत चालली आहे वसू. तिची आई राधा सगळ्या पुढे गेल्या. ही राहते आधी रापत इकडे तिकडे आणि नंतर मग धावत जाते. तर आम्ही एवढी काढून घेतलेत आणि आम्हाला कसं सांबारच करायचा आहे, त्यामुळे ती कमी असली तरी चालतात. तर चला मग आता घरी जाऊया, आणि ज्यावेळी साफ करीन, सांबार बनवेन, त्यावेळी तुम्हाला शूट करून दाखवेन. तर आज दिवसभरात म्हणजे आज आम्ही 2 व्हिडिओ शूट केलेत. एक नाचणी लावताना, आणि एक हा चितळांचा. सुकी पण होतात ना ही चितळ, भरपूर पाहिजे. हा, पण सुक काय आम्ही केलं नाही अजून, सांबारच केले आहोत. सांबारच करतो दरवेळी मिळतात तेव्हा. सांबारच चांगला लागतो, भारी एकदम. गुरं आमची गेलेत पुढे, दरवाजा तसा बंद आहे, पण राधा आणि गौरी मारामारी नाही केली म्हणजे झालं. हा राधा शांत आहे, पण गौरी तिला मारायला जाते पटकन. तर आम्ही चाललोय आता पटापट. थोडं खाली पण बघून चालायला लागतं, कारण माती सगळी ओली ओली आहे ना, तो घसरायला होतं.
आणि हा काय आपलं घर जवळच आहे, घराच्या मागेच होतं. दोघी पण थांबलेत, दोघी दोन दिशेला, एक इकडे आणि एक समोर. ए राधे, राधाबाई काय ग, ती बघ तो बघ दरवाजा खोलला. चल चल चल, तो बघ दरवाजा खोललाय. चल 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 चल, माझ्या पाठ उडेल नाही तर मला लोटेल. मी पहिली जाते. थांब, बघितलं मी गेली तशी पाठू देते. जरा थांब, मला एक तर हळूहळू चालावं लागतं इथून. चल चल, म्हणजे मी चालली तर पाठून येते. मी जशी येते ना तशी पाठून पाठून येते. चल चल, हिला आतमध्ये टाकते, जाणार नाही पटकन. चल चल. बनवायची जरी रात्रीसाठी असली ना तरी साफ करून ठेवते, नाहीतर मग ते मातीमुळे ना तो कलर चेंज होत जाईल, म्हणजे लाल लाल होत जाईल सर्व. तर साफ कसं करायचं, त्याचं काय एवढं मोठं हे नाहीये साफ करायला. हे बघा, हे जे आहे ना ते सर्व असं काढून टाकलं तरी चालतं, नाही तर साफ करायचं. मी ते खालीच ठेवते आता, तर ह्याच्यामध्ये अडचण नको. हे बघा, हे सगळं ना चरचरीत असतं, वाळू सारखंच ना, म्हणजे वारुळावरच असते ना ती. हा, आणि हे असं ठेवायचं पूर्ण. आणले ना लगेच ते साफ करायचं, ठेवलं ना आपण तर सगळं ते पूर्ण लाल लाल होणार, लाल होऊन जातं. जे सफेद आहे ते त्याचा कलर लाल होणार आणि मग ते चिघळत जाणार असं. ते बघा, तर मी आता चितळ बनवायला घेते, पण त्याआधी मला वाटण लागणार आहे कांदा खोबऱ्याचं. तर हे बघा, सुकं खोबरं 1 वाटी घेतलंय, 3 कांदे घेतलेत, कोथिंबीरच्या बदली कोथिंबीरची देठ घेतलेत, आलं लसूण घेतलं. आता हे सर्व ना मी आधी भाजून घेते. इकडे चितळ साफ करून 3 वेळा पाण्यातनं स्वच्छ धुवून घेतले. त्याचबरोबर टोमॅटो, कोथिंबीर, कढीपत्ता, कोकम लागणार आहे, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. कांदा खोबरं भाजताना लाईट गेले, कारण बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे लाईट येते जाते. आता कांदा भाजता भाजताच मी आलं आणि लसूण पण त्यामध्येच टाकते. किचन मध्ये काळो पडतोय म्हणून तिकडे बॅटरी लावले. त्या बॅटरीचा उजेड काय जेवढा येईल तेवढा तुम्ही ऍडजस्ट करा, कारण पाऊस मगाचपासून ना भरपूर आहे, वारा पाऊस, त्यामुळे लाईट येते जाते. पेट पण टाकून घेते. आता जास्तीचाच कांदा खोबऱ्यांना मी भाजून ठेवते वाटण करून, कारण आपल्या चितळ्यामध्ये काही जास्त लागणार नाही, फक्त छोटे छोटे 2 चमचेच लागणार आहे. आणि बाकी सगळं कसं नंतर जेवणासाठी वगैरे यूज होतो, म्हणून मी थोडा एक्स्ट्रा करते. तर लाईट पण आलेली आता, आणि जायच्या अगोदर पटापट भाजते आणि वाटण करून घेते. बाहेर पाऊस चालू आहे आणि लाईट पुन्हा गेलेली आहे, वारा पाऊस. लाईट येते जाते, त्या गडबडीमध्ये 9 वाजून गेलेत आणि अजून माझं चितळ बनवायचं राहिलेलं आहे. वाटप पण काय झालं नाही, हे बघू शकताय बघा, कारण मिक्सरच होत नाही, एकदम डीम आहे लाईट, त्यामुळे जास्त व्होल्टेजवाल्या वस्तू असतात त्या चालत नाही. आपलं जरासं घेऊन केलंय वाटण, तर ते पण काही व्यवस्थित असं झालेलं नाहीये, फाईन जाडसरच झालंय. पण म्हटलं आता किती वाट बघणार, आणि आता चितळ काही उद्यापर्यंत आपण ठेवू शकत नाही, तर मी तुम्हाला दाखवते. इथे गॅस लावलाय, कांदा खोबरं भाजलं होतं त्याच कढईमध्ये मी आता बनवून घेते. लाईटीने ना सगळा मूड घालवलाय. तेल घेतलंय,
लसूण टाकून घेते मी पहिले तेलात. लसूण हा चांगलाच टाकायला पाहिजे, म्हणजे लसणाशिवाय काही होत नाही. त्याते कढीपत्ता, टोमॅटो, आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट टाकते. 2 चमचे वाटण टाकते. वाटण चांगलं परतून झालं की त्यामध्ये मी आता टाकणार आहे मसाले. हा आहे मालवणी मसाला, 2 चमचे टाकते. जरा सुयोगनं झणझणीत हवंय. हळद, हे कलरचा लाल तिखट आहे. ही स्वच्छ धुवून ठेवलेली चितळ आहे तर ती टाकून घेते. कोकम, ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जे आपल्याला जेवढं पातळ हवं असेल ना तेवढं. शक्यतो पातळच जास्त चांगलं लागतं भातावर वगैरे. चितळाचं सांबार आहे ना ते पातळच लागतं बरंच, एक प्रकारचं सूप सारखं. आणि बाहेर मस्त पाऊस पडतोय तर गरमागरम प्यायला पण छान. मीठ टाकून घेतलं, कोथिंबीर टाकून घेते आणि 1-2 उकळी आली की मग गॅस आपण बंद करूया, कारण चितळ ही पटकन शिजतात एका उकळीमध्येच. तर झालाय चितळाचा सांबार रेडी. आणि कशी वाटली व्हिडिओ ते मला नक्की सांगा. व्हिडिओला आपल्या जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ते जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.